नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक अनिरुद्ध भोसले, सहाय्यक प्राध्यापक भूगोलशास्त्र विभाग, दहिवडी कॉलेज दहिवडी. BA भाग 2च्या कृषी भूगोल या विषयामध्ये आपण कृषीवरती परिणाम करणारे घटक हे कोणकोणते आहेत यावरती चर्चा करणार आहोत. मृदा भूगोल आणि कृषी भूगोल हे आपल्याला या BA भाग 2 मध्ये जे शिकलेले पेपर आहेत त्यामधला जो कृषी भूगोल जो भाग आहे याचा जवळचा संबंध मृदेमध्ये आहे. तर कृषीवरती परिणाम करणारे जे घटक आहेत त्या घटकामध्ये आपण प्राकृतिक घटक, आर्थिक घटक आणि सांस्कृतिक, सामाजिक, त्यानंतर प्रशासकीय या घटकांचा अभ्यास करणार आहोत. तर त्यातला पहिला जो प्राकृतिक घटक आहे यामध्ये मृदा, हवामान, तापमान, पर्जन्य, आर्द्रता, त्याचबरोबर जलप्रणाली आणि भूपृष्ठ रचना याचा समावेश आहे. तसेच आर्थिक घटकामध्ये भांडवल, मजूर, बाजारपेठा, वाहतुकीच्या सोयी, शीतगृहे, जलसिंचन इत्यादींचे अध्ययन या घटकामध्ये आपण करणार आहोत. तसेच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जे घटक आहेत यामध्ये जमिनीची मालकी, जमिनीचा आकार, रूढी, परंपरा याचा समावेश आहे. त्याचबरोबर तांत्रिक यांत्रिक प्रगती, त्याचबरोबर शासकीय धोरणे आणि कायदे याचा समावेश आहे. तर आता आपण प्राकृतिक जे घटक आहेत त्या घटकावरती सविस्तर चर्चा करूया. कृषीवर परिणाम करणारा प्राकृतिक जो घटक आहे या प्राकृतिक घटकामध्ये पहिला जो घटक परिणाम करतोय त्याचा मृदा म्हणून समावेश केला गेलेला आहे. तर मृदेचा जो समावेश यामध्ये केलेला आहे, मृदा आणि शेती याचा अतिशय जवळचा संबंध असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ही जी मृदा आहे ती कशी तयार होते, तर जो जनन खडक आहे, जो मुख्य खडक आहे त्याच्यावरती पृथ्वीच्या अंतर्गत भागामध्ये असणाऱ्या जे कारक आहेत, जलद गतीने कार्य करणाऱ्या आणि मंद गतीने कार्य करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्याचा परिणाम त्या खडकावरती होतो. खडक धुबकतो, फुटला जातो, त्याचे परत बारीक तुकडे होतात आणि त्या तुकड्यांवरती परत बाह्य कारक जे आहेत त्यामध्ये ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल याचा परिणाम होतो आणि या परिणामानंतर त्याची झीज होते आणि पृथ्वीच्या सर्वात वरच्या थरामध्ये ती साचली जाते आणि त्यालाच आपण या ठिकाणी काय म्हणतोय, माती असं म्हणतो. तर ज्या पद्धतीची माती आहे त्या पद्धतीच्या मातीचा परिणाम त्या पिकावरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. समजा गाळाची माती असेल, गाळाची मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे त्या ठिकाणी केली जाणारी शेती जी आहे त्यातून मिळणारे जे उत्पन्न आहे ते काय असणार आहे, जास्तच असणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीची माती आहे त्या पद्धतीची उत्पादन क्षमता ही त्या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कापसासाठी काळी रेगूर मृदा ही जी आहे ती आवश्यक असते आणि त्यातून कापसाचं जे उत्पादन आहे ते जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळते. सर्वत्र जर विचार केला जगाच्या पाठीवरती भारतामध्ये भारताच्या प्राकृतिक रचनेचे 5 भाग पडलेले आहेत. तर यामध्ये आपण उत्तर भारतीय मैदानी प्रदेश जो आहे त्या उत्तर भारतीय मैदानी प्रदेशामध्ये प्रामुख्यानं नद्यांनी वाहून आणलेल्या गाळाचं संचयन त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. मग त्यामध्ये दगड, गोटे, माती याचं संचयन असल्यामुळं जे ऊस उत्पादक प्रदेश जो आहे उत्तर प्रदेश, बिहार, पटना या प्रामुख्यानं या राज्यांमध्ये ऊस उत्पादक क्षेत्र जे आहे ते जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मृदा ही जी आहे वाळवंटी प्रदेशामध्ये जर आपण पाहिलं तर त्या तुलनेत मृदा ही जी आहे ती वालुकामय असते. त्यामुळं वालुकामय मृदेमध्ये येणारी जी पिकं आहेत ती वेगळी आहेत. उदाहरणार्थ जर ऊस उत्पादक प्रदेशाचा महाराष्ट्राचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर साताऱ्यामध्ये जो पश्चिमेचा भाग आहे त्या पश्चिमेच्या भागामध्ये कृष्णा, कोयना नद्यांच्या खोऱ्यांमध्ये आपल्याला ऊसाचं क्षेत्र जे आहे ते जास्त दिसून येतं. तर पूर्वेकडे ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं मान, खटाव या भागामध्ये ऊस उत्पादक प्रदेश जो आहे तो वेगळा असलेला आपल्याला पाहायला दिसून येतो. दुसरा जो घटक आहे तो विद्यार्थ्यांनो हवामान या घटकाचा कृषीच्या वितरणावरती किंवा विकासावरती परिणाम झालेला दिसून येतोय. आता हवामानाचा जर विचार केला जगाच्या पाठीवरती हवामानाचे उष्णकटिबंधीय प्रदेश, समशीतोष्णकटिबंधीय प्रदेश आणि शीतकटिबंधीय प्रदेश असे काय पडलेले आहेत. वेगवेगळ्या प्रदेशामध्ये हे हवामान जे आहे ते विभागलं गेलेलं आहे. तर हवामानामध्ये तापमान असेल, पर्जन्य असेल, त्याचबरोबर आर्द्रता असेल या 3 घटकांचा प्रामुख्यानं शेतीवरती किंवा पिकांवरती परिणाम होतो. जर पाऊस जास्त असेल, सातारा जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे जे ठिकाण आहे थंड हवेचं त्या ठिकाणी सरासरी 3000 मिलीमीटर एवढा काय होतो, पाऊस पडतो. तर या 3000 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर त्या ठिकाणी जी पिकं येत आहेत ती पिकं सातारा जिल्ह्यातील इतरत्र ठिकाणी येत असलेली आपल्याला दिसत नाही. जसं आपण सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे येऊ तसतसं
पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर तापमानाचा जर विचार केला, महाबळेश्वरचंच उदाहरण घ्यायचं आहे. महाबळेश्वर यामध्ये स्ट्रॉबेरी हे नावाचं जे पीक आहे ती फलशेती त्या ठिकाणी केली जाते, कारण की त्याच्यावरती काय होतो, तापमानाचा परिणाम होतो. थंड हवामान असल्यामुळं त्या ठिकाणी त्या पिकाला ती अनुकूल परिस्थिती असते आणि ही अनुकूल परिस्थिती असल्यामुळं त्या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं उत्पादन जे आहे ते भरघोस प्रमाणात काय केलं जातं, घेतलं जातं. त्याचबरोबर जर आपण पूर्वेकडे आलो, मान खटाव या प्रदेशामध्ये जर आलो तर स्ट्रॉबेरीचं उत्पादन जे आहे ते घेता येणार नाही. याचं कारण काय असेल तर या प्रदेशामध्ये असणारं तापमान जे आहे ते महाबळेश्वर या ठिकाणी असणाऱ्या तापमानापेक्षा काय आहे, जास्त आहे. त्यामुळं तापमान, आर्द्रता, आता समजा आर्द्रता जर असेल जास्त झाली तर ती सुद्धा पिकाला काय होते, हानिकारक असते. समजा हवामान जर आहे, फलशेतीचं जर उदाहरण घेतलं तर डाळिंबाच्या बागा मान तालुक्यामध्ये आहेत, कांद्याचं पीक आहे, यावरती काय करावं लागतं, शेतकऱ्याला सातत्यानं औषधं फवारायला लागतात. कारण की थोड्याशा प्रमाणात आभाळ आलं, थोड्याशा प्रमाणात तापमान कमी झालं तर याचा परिणाम जो आहे त्या पिकांवर पडणारे जे रोग आहेत, त्या पिकांवर वेगवेगळ्या आळ्या असतील, वेगवेगळे किडे असतील, याचा प्रादुर्भाव होतो आणि उत्पादन जे आहे ते उत्पादन काय होतं, घटतं. म्हणजे जगाचा जर विचार केला तर जगाच्या ह्याच्यावरती हवामानामध्ये बदल असलेला दिसून येतोय. त्यानुसार तिथली पिकं जी आहेत, पीक प्रारूप जे आहेत ते बदललेले आपल्याला दिसून येतात. तिसरा जो घटक आहे तो जलप्रणाली. जलप्रणाली ही जी आहे, शेती आणि जल याचा जवळचा संबंध आहे. ज्या ठिकाणी जलाचे साठे आहेत त्या ठिकाणी शेती ही जी आहे ती सुरुवातीच्या कालखंडात केली जात असलेले पुरावे आपल्याला ज्ञात आहेत. त्यामुळं जलसिंचन जे आहे ते ज्या ठिकाणी धरणं आहेत, ज्या ठिकाणी कालवे आहेत, ज्या ठिकाणी तलाव आहेत, ज्या ठिकाणी विहिरी आहेत, कूपनलिका आहेत, अशा पद्धतीनं ह्या जलसिंचनाच्या किंवा जलप्रणालीच्या सोयी उपलब्ध झालेल्या असतील अशा प्रदेशामध्ये शेतकऱ्याच्या ह्याच्यापर्यंत, बांधापर्यंत काय झालेलं आहे, पाणी गेलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं बारमाही वाहणाऱ्या नद्यांमध्ये आपल्याला प्रामुख्यानं असं लक्षात येतंय की बारमाही ज्या ठिकाणी नद्या वाहत आहेत, म्हणजे गंगा असेल, तिच्या उपनद्या असतील, किंवा सातारा जिल्ह्यातील कोयना नदी असेल, कृष्णा नदी असेल, या बारमाही नद्या वाहत आहेत. त्यामुळं या प्रदेशामध्ये ऊस उत्पादक प्रदेश जो आहे तो जास्त असलेला दिसून येतो. आपल्याच तालुक्यामध्ये म्हणजे मान तालुक्यामध्ये जी मानगंगा नदी आहे, या मानगंगेला बारमाही नदी नाही, ती काय होते, अंशतः ज्यावेळेस पाऊस पडेल त्या पावसाच्या पाण्यानं ती काय होत असते, प्रवाहित होत असते. आणि प्रवाहित झाल्यामुळं या ठिकाणी बारमाही नसल्यामुळं त्या ठिकाणी जलसिंचनाच्या सोयी ज्या आहेत त्या काय आहेत, अल्प प्रमाणात आहेत. त्यामुळं कूपनलिका असतील, शासनाची धोरणं जी आहेत ते कालव्यांच्या माध्यमातून काय केलेलं आहे, कालवे सिंचन जे आहे, जास्तीत जास्त शिवार जे आहे ते काय करायचं आहे, जलमय करायचं आहे आणि त्यातून शेतीतील उत्पादन जे आहे ते शेतीतील उत्पादन वाढवण्याकडे शासनाचा कल आहे. त्या म्हणजे ज्या ठिकाणी जलाचे साठे आहेत त्या ठिकाणी शेतीचं उत्पादन जे आहे ते जास्तीत जास्त असलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे भूपृष्ठ रचना. भूपृष्ठ रचनेचा जर विचार केला, जगाच्या पाठीवरती अँडीज पर्वत आहे, रॉकी पर्वत आहे. महाराष्ट्राचा व भारताचा विचार केला तर भारतामध्ये उत्तरेकडील हिमालय पर्वत आहे, महाराष्ट्रात सह्याद्री आहे, त्यानंतर शंभू महादेव डोंगर रांगा आहेत. अशा पद्धतीच्या डोंगर रांगा ज्या ठिकाणी असतील म्हणजे भूपृष्ठ रचना ही जी आहे ती सर्वत्र सारखी नाही. त्यामुळं शेतीवरती त्याचा काय होतोय, परिणाम होतोय. डोंगर पायथ्याला अनुसरून जर आपण शेती पाहिली तर त्याला या चित्रामध्ये दर्शवल्याप्रमाणे पायऱ्या पायऱ्याची शेती जी आहे ती पायऱ्या पायऱ्याची शेती असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे या अनुषंगाने जर आपण विचार केला तर भूपृष्ठाच्या उताराला अनुसरून बांध घातलेले असतात आणि त्या बांधामध्ये शेती जी आहे ती शेतकरी काय करत असतो आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आपण जर सहलीला गेलो, महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल, त्यानंतर कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भाताची जे क्षेत्र आहेत ती त्या पद्धतीनं कसलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीनं या कृषीवरती परिणाम करणारे जे घटक आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं प्राकृतिक जे घटक आहेत, या प्राकृतिक घटकाची चर्चा आपण या घटकामध्ये केली. त्याचबरोबर ज्या ह्या आहेत आपत्ती ज्या आहेत त्या आपत्तींचा परिणाम जो आहे तो अवकाळी पडणारा पाऊस, अवकाळी पडणारा बर्फ याचा परिणाम सुद्धा काय होतो या कृषीच्या वितरणावरती किंवा कृषीवरती झालेला आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने हे सर्व जे प्राकृतिक घटक आहेत या प्राकृतिक घटकांचा परिणाम जो आहे तो प्रामुख्याने कृषीवरती झालेला पाहायला मिळतो. म्हणजेच यामध्ये भूपृष्ठ रचना असेल, जलप्रणाली असेल, त्याचबरोबर हवामान असेल,
तापमान असेल, आर्द्रता असेल आणि पर्जन्य असेल, या सर्व बाबींचा कृषीच्या वितरणावरती परिणाम झालेला पाहायला मिळतोय. यातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे विद्यार्थ्यांनो, तो म्हणजे मृदा आहे. मृदा मी मगाशीच सांगितलं की मृदा कशी तयार होते, तर त्याविषयी आपण काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.